नमस्कार, मी योगेश रुस्तुमराव राऊत, राहणार वरुड, तालुका जिल्हा बुलढाणा, मोबाईल नंबर 8888 761087. मी मिरचीची लागवड अर्ध्या एकरामध्ये केलेली आहे. व एक दिवस असं झालं की एक कंपनीचे साहेब आले आणि ते म्हणाले की बुवा जसं त्या कंपनीचे त्यांचे नाव सांगितलं होतं त्यांनी मला की न्यूट्री हब म्हणून. न्यूट्री हब कंपनीचे ह्युमाकिल हे प्रोडक्ट मला त्यांनी दिले सॅम्पल म्हणून, आणि ते सॅम्पल डेमो म्हणून मी याला ड्रेचिंग वगैरे केली त्याची, आणि त्याचा रिझल्ट मला साक्षात तो दिसतोय. तो रिझल्ट एक असा चांगल्या प्रतिमसारखा आलेला आहे व चांगल्या पद्धतीचा आहे. याच्यामध्ये मला मुळ्यांची संख्या व जारवा जो म्हणतो आपण, तो जारवा भरपूर फुटलेला आहे व याला फुटवेसुद्धा भरपूर प्रमाणात आहे. व अजून त्याची जी आहे ते पानांचे म्हणजे आपण म्हणतो ते हिरवेपणा तो सगळ्यात जास्त दिसतोय, आणि पानांची जी जाडी आहे ती अशी मोठ्या प्रमाणात झालेली आहे.